बांद्रा शहराला पुराचा तडाखा बसल्याने अनेक कुटुंबांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. त्यातून सावरण्याचा प्रयत्न आजही कुटुंबे करत आहेत. या कुटुंबांना अनेक संस्थांनी मदतही केली. त्याचप्रमाणे बांदा केंद्र शाळा नंबर 1 मधील विद्यार्थ्यांची काही कुटुंबे या पुरामुळे संकटांचा सामना करत आहेत. त्यांनाही मदतीची गरज आहे. ही गरज ओळखून मुख्याध्यापिका सौ ऋतुजा नाईक यांनी कोरगावकरवाडी मंडळ साळगाव येथील मुंबई स्थित मंडळाला मदतीचे आवाहन केले. या मंडळानेही मदतीचा हात पुढे करत या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक मदत तर कुटुंबांना जीवनावश्यक वस्तू आणि गणेशोत्सवासाठी रोख आर्थिक मदतीचे वाटप येथील केंद्र शाळेत मंगळवारी केले. तसेच बांदा केंद्र शाळेसाठी प्रिंटर खरेदी करावा यासाठी 15,000 रुपयांचा धनादेशही यावेळी दिला. या मंडळाचे सुधाकर कोरगावकर, शिवशंकर कोरगावकर, सुभाष कोरगावकर, यशवंत कोरगावकर, अरविंद कोरगावकर, रघुवीर कोरगावकर, साईदत्त कोरगावकर, अनिल कोरगावकर, प्रकाश कोरगावकर यांनी लाभार्थ्यांना या वस्तूंचे वाटप केले. यावेळी जिल्हा परिषद सदस्य श्वेता कोरगावकर, प्रभारी सरपंच अक्रम खान, ग्रामपंचायत सदस्य मंगल मयेकर, श्यामसुंदर मांद्रेकर, केंद्रप्रमुख संदीप गवस, मुख्याध्यापक सौ नाईक, शालेय व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. यापुढे या शाळेसाठी आवश्यक असलेली मदत आम्ही निश्चित करू अशी ग्वाही या मंडळातर्फे देण्यात आली. ए बेटा थांब जरा, हो जरा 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 उठा, थोडा बोर्ड येते. बोला. कोरगावकरवाडी कर्षक मंडळ मुंबई साळगाव तालुका कुडाळ जिल्हा सिंधुदुर्ग आमच्या या मंडळाच्या माध्यमातून या बांदा गावात जो काही पूरग्रस्त स्थिती झालेली आणि त्यातून आज बांदा गाव सावरलेला आहे. पण त्या परिस्थितीतून पाहिलं तर बऱ्याच जणांचे संसार बुडालेले होते. मुलांची दप्तरं पुस्तकं खराब झालेली होती. तर एक कुठेतरी सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या या कोरगावकरवाडी च्या मंडळातर्फे मुंबई मंडळातर्फे ही छोटीशी भेट आम्ही या बांदा गावात या बालकांना या रहिवाशांना आम्ही दिलेली आहे, मुलांना दिलेली आहे. त्यातल्या त्या वस्तू म्हणजे काय, एक मुलांना एक दप्तर दिलेलं आहे, पालकांना म्हणजे गावातील रहिवाशांना 5 किलो तांदूळ, तुरडाळ 2 किलो, रवा, साखर, कोलगेट, साबण, त्याचप्रमाणे बिस्किट खायला, त्याचप्रमाणे चटई दिल्या, चादर दिले, शर्ट दिले. आणि या सगळ्या वस्तू ह्या नवीन होत्या, कुठेही कोणी घरी वापरलेल्या नव्हत्या. या नवीन वस्तू घेऊन साधारण 1 लाखाचं बजेटापर्यंत आम्ही आमच्या या मंडळातर्फे यांना हे सहकार्य केले. त्याचप्रमाणे उद्या गणपती येतो आहे, त्या गणपतीसाठी म्हणून खिशात 4 पैसे असावेत. तर सगळे गरीब वर्गातील ह्या व्यक्ती होत्या, त्यांना प्रत्येकी आम्ही 500 रुपये पण त्यांना दिलेली आहे. एक छोटीशी भेट समजून एक काय म्हणतात, परत सांगतो, एक सामाजिक बांधिलकी कुठेतरी माझ्या बांधवांना, या सिंधुदुर्गातल्या बांधवांना एक सामाजिक बांधिलकीतून ही मदत केलेली आहे. कमी वाटून घेऊ नका. आमच्या परिस्थितीतून आमच्या खिशात जेवढं जमेल, आमच्या मंडळाकडून जेवढं जमेल तेवढं आम्ही केलेलं आहे. आणि हात आनंद मानून घ्या एवढी इच्छा व्यक्त करून मी माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.